आज आपण करणार आहोत उपवासाला चालणारा रताळाचा खीस। तर त्यासाठी रताळाचे साल काढून खिसून घेतले। प्रथम कढईत तेल घालते मी। नंतर त्यात खिसलेला रताळाचा खीस, पाच मिनिट परतून घेणे। खीस मऊ झाला की त्यात वाटलेली हिरवी मिरची घालणे। दोन मिनिटं परतल्यानंतर त्यात थोडंसं मीठ घालणे, चवीनुसार मीठ घालणे व परतून घेणे। नंतर त्यात शेंगदाण्याचा कूट घालणे व 5 मिनिट परतून घेणे। परतून झाल्यानंतर त्याच्यावरती झाकण ठेवणे। 5 मिनिटांनी झाकण काढून किस काढून घेणे। उपवासाला खाण्यासाठी खूप छान लागतो। ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा। जर ही रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका।